आणि या सगळ्यांची बेरीज करायची. पाहा, शून्य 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 नऊ किती आले, नऊ येतात. शून्य आणि दोन आणि सहा, सहा आणि दोन आठच, आणि नंतर आठ आणि एक नऊ. उत्तर आलं 989. तर अशा पद्धतीने सोपी उदाहरणाची सोडवण्याची पद्धत आहे. यानंतर आपण आणखी एक उदाहरण घेऊया. आता पहा मुलांना, या ठिकाणी एक उदाहरण आहे, 13 × 27. या ठिकाणी गुणाकारा चिन्ह करा. 13 एक दशक तीन एक, 10 आणि 3 एक दशक म्हणजे 10, हे 3 × 3 हे गुणिले 27, 27 म्हणजे 2 दशक 20, आणि 7 एकक, 7 एकक. फक्त लिहायची पद्धत व्यवस्थित बघा.